जुन्नर तालुक्यातील पिंपरी पेंढार येथे कोरोना कोविड केअर सेंटरची सुरुवात नुकतीच करण्यात आली. पिंपरी पेंढार सोशल यूथ फाउंडेशन आणि स्थानिक नागरिकांच्या सहभागातून या कोरोना कोविड केअर सेंटरची सुरुवात करण्यात आली. यासाठी प्रमुख अतिथी म्हणून तालुक्याचे आमदार अतुल बेनके, पंचायत समितीचे सभापती विशाल तांबे, जिल्हा परिषदेचे या गटाचे सदस्य मोहित ढमाले, पंचायत समितीच्या सदस्या सुरेखा काळे, पिंपरी पेंढार गावचे सरपंच, उपसरपंच आणि अनेक प्रशासकीय अधिकारी यावेळेस उपस्थित होते. या कोविड केअर सेंटरचे उद्घाटन या ठिकाणी सेवा देणारे डॉक्टर पुरुषोत्तम बोराडे, मनोज वेठेकर, पराग पडवळ यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कोरोना पेशंटला कशा प्रकारच्या सुविधा दिल्या जाणार आहेत याची माहिती तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी घेतली. पिंपरी पेंढार सोशल यूथ फाउंडेशनचे संस्थापक विमलेश गांधी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी असणारी व्यवस्था कशी असेल याची इत्थंभूत माहिती दिली. कोविड केअर सेंटरमध्ये टीव्ही, फॅन आणि इतर सर्व सुविधा अत्यंत उत्तम पद्धतीच्या उपलब्ध आहेत याची माहिती देत असताना तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी या सर्वांचे कौतुक केले. पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशन कोविड केअर सेंटरच्या उद्घाटनासाठी आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय अतुलदादा बेनके, तसेच सभापती साहेब विशाल तांबे साहेब, आपल्या जिल्हा परिषद गटाचे मोहित भाऊ ढमाले, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सुरेखाताई वेटेकर, उपसरपंच अमोलभाऊ वंडेकर, बाकी ग्रामपंचायत सर्व सदस्य आणि बाकी सर्व पदाधिकारी यांचं प्रथमतः मी मनपूर्वक स्वागत करतो फाउंडेशनच्या वतीने. आणि आपण या कार्यक्रमास येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल त्यांचे पण प्रथमतः धन्यवाद मानतो. दादा, मागच्या 2 वर्षापासून पिंपरी पेंढार सोशल यूथ फाउंडेशन हे पिंपरी पेंढारमध्ये कार्यरत आहे. एक यात्रेच्या निमित्ताने एक 9-10 मित्र एकत्र आले आणि काहीतरी गावासाठी करायचं अशी संकल्पना सुरू झाली. मागच्या 2 वर्षात छोटे मोठे असे अनेक उपक्रम या ठिकाणी करण्यात आले आहेत. त्याची सुरुवात आपण स्वर्गनाथापासून केली होती. वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, अशा अनेक अन्नपूर्णा योजना, अशा अनेक उपक्रम या माध्यमातून आपण आता सध्या करत आहोत. अतिशय जोमाने ही मंडळी काम करतात दादा. 250 लोकांचा हा ग्रुप आहे आता, ज्यामध्ये 250 युवक आहेत, ज्यामध्ये पुणे, मुंबई, इव्हन जे भारताबाहेर आहेत ते सुद्धा आता या ग्रुपमध्ये ॲड आहेत. आणि अतिशय सुंदर त्या सर्वांचा सहभाग आहे. ज्यावेळेस या कोविड सेंटरची संकल्पना उभी राहिली त्याला बरेच अडचणी आल्या. करायचं नाही करायचं, करायचं नाही करायचं. त्यामध्ये मध्येच अशी ही लाट आली का आमच्या गावामध्ये हॉटस्पॉट तर झालाच आहे, परंतु अनेक लोकांना आपली कौटुंबिक संपत्ती गमवावी लागली, ज्यामध्ये मोठी हानी का जी न भरण्यासारखी हानी आहे. आणि मग काय करायचं, तर काहीतरी करायचं गावासाठी ही योजना पुढे घेऊन सर्व मित्रमंडळी कामाला लागले. आणि प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो का त्यांनी जो आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि जी मदत दिली की ज्यामुळे आम्ही या कार्यास आज तडीस नेऊ शकलो. तर मी सर्वांचे मनपूर्वक समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढारांचे आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचे आभार मानायचे असेल तर ती डॉक्टर मंडळींचे, डॉक्टर मनोज भाऊ वेटेकर असतील, डॉक्टर बोराडे असतील, डॉक्टर पराग पडवळ असतील, डॉक्टर प्रशांत शेलार असतील, डॉक्टर सचिन शिंदे असतील, इव्हन डॉक्टर प्रशांत शेलार, 6 डॉक्टर आणि आपले प्रदीप यादव, एवढ्या डॉक्टरांची फौजफाटा आमच्याकडे अवेलेबल. त्यामुळं डॉक्टर टीम ची अडचण नव्हती. आणि अशा तऱ्हेने आम्ही हे कार्य आज पूर्ण केलं. यासोबत या सर्व जे नर्सिंग स्टाफ असेल, सर्व जो काही स्टाफ मंडळी असतील, यांचे पण मी मनपूर्वक आभार मानतो का त्यांनी सुद्धा या कार्यासाठी आम्हाला जी मदत केली आहे त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि फाउंडेशनचे सर्व सदस्य जे गेले 4-5 दिवस झाले दादा डे नाईट काम करतायत का सेंटरचं लवकरात लवकर उद्घाटन झालं पाहिजे. आणि आज सेंटरचं उद्घाटन आज आपण केलेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या पुढील काळात आपण सर्व मंडळी आमच्या पाठीशी नेहमी उभे आहातच, नेहमी उभे राहाल अशी आपल्या सगळ्यांकडे आशा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. या नवीन स्ट्रेनमुळे, हे दुसऱ्या लाटेमध्ये जो करोनाचं नवीन स्ट्रेन आलेला आहे, याच्यामुळे खूप सारे पेशंट हे ऑक्सिजनवर जात आहेत. खूप सारे पेशंट आज आपला जीव गमावत आहेत. म्हणूनच याचंच प्रमाण कमी व्हावं म्हणून
कोविड डिटेक्ट झाल्यानंतर लगेचच त्याला प्रायमरी ट्रीटमेंट मिळावी या उद्देशातून आज आपण हे कोविड सेंटर उभं केलेलं आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम ग्रामपंचायतने आणि जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा या सर्व व्यवस्थापन समितीने सर्व प्रकारची आम्हाला सहकार्य केलं. फाउंडेशनने त्याच्यासाठी उभारी धरून फंड कलेक्शन असेल, मनुष्यबळ असेल किंवा कागदपत्रांची पूर्तता असेल, या सर्वांच्यासाठी गेले 8 दिवस आटोकाट असे प्रयत्न केले. माननीय आमदार साहेब, त्याचबरोबर आपले BDO साहेब, तहसीलदार आणि THO या सर्वांच्या माध्यमातून, प्रांत साहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या सहकार्यातून, विशेष म्हणजे आमचे पत्रकार मित्र कडलक साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आज या कोविड सेंटरला मान्यता मिळाली आणि कोविड सेंटर आज सुरू होतं. मी सर्व मान्यवरांना कोविड सेंटरची आमची संकल्पना इथे थोडक्यात सांगतो. याच्यामध्ये आम्ही प्राथमिक शाळेच्या 6 रूम्स घेतलेल्या आहेत. जवळपास प्रत्येक रूममध्ये आम्ही 6 ते 7 बेड्स त्यातमध्ये टाकलेले आहेत. हे ॲब्सोल्युटली एक आयसोलेशन सेंटर, क्वारंटाईन सेंटर ज्याला म्हणतो आपण तसं आहे. इथे कुठल्याही प्रकारची ॲक्टिव्ह ट्रीटमेंट आपण करणार नाही, ज्याला आपण इंजेक्शन्स असतील किंवा ऑक्सिजन असेल. परंतु सिक्युरिटीसाठी इथे निश्चितप्रमाणे 2 O2 बेड हे सुद्धा लावलेले आहेत. त्याच्यासाठी 2 जम्बो सिलेंडर आणि 1 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे वेळ क्वचित प्रसंगी जर पेशंट इथे कुठल्या प्रकारचा खराब होतोय असं वाटलं आणि त्याला शिफ्ट करण्याला जो काही वेळ मधला जाणार आहे, हा मधला वेळ भरून काढावा यासाठी ही उपाययोजना आम्ही केलेली आहे. बाकी सर्व बेड्स जे आहेत हे नॉन ऑक्सिजनेटेड आहेत आणि याच्यामध्ये अगदी योग्य प्रकारे जी काही ICMR ने दिलेल्या गाईडलाईन्स आहेत त्याच्याप्रमाणे ओरल मेडिसिन जे काय आहेत, हे सर्व प्रकारची मेडिसिन आम्ही इथे फाउंडेशनच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून इथे सर्व प्रकारच्या औषधांचा पुरवठा आम्ही इथे करणार आहोत. त्याचबरोबर इथे ॲक्टिव्हली 5 डॉक्टरांची टीम इथे राऊंड द क्लॉक व्हिजिटसाठी असणार आहे. याच्यामध्ये आमच्याच गावचे भूमिपुत्र डॉक्टर मनोज बेठेकर हे स्वतः MD मेडिसिन आहेत, ते इथे त्यांचं राऊंड इथे देणार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर पराग पडवळ आणि मी स्वतः, आम्ही दोघेजण इथले रेसिडेंट आहोत. त्याच्यामुळे 24 तास आम्ही आमच्या सोयीने किंवा आमच्या राऊंडनुसार आम्ही दोघेजण इथे कंटिन्युअस उपस्थित राहू. त्याचबरोबर आमच्याच गावचे दुसरे भूमिपुत्र डॉक्टर प्रशांत शेलार MBBS आहेत, चाकणी ते प्रॅक्टिस करतात, परंतु मायभूमीच्या ओढीने त्यांनी सुद्धा इथे पूर्ण सहकार्य करण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर सचिन शिंदे हे सुद्धा पिंपरी पेंढारशीच संबंधित किंवा पिंपरी पेंढारमध्येच लहानाचे मोठे झालेले ते आहेत आणि ते सुद्धा आपली सेवा इथे देणार आहेत. तर अशा प्रकारची ही 5 डॉक्टरांची टीम इथे काम करणार आहे. त्याचबरोबर आता आमच्या तुम्ही उजव्या बाजूला बघताय तर संपूर्ण आमचा नर्सिंग स्टाफ, हा नर्सिंग स्टाफ आम्हाला उपलब्ध झालेला आहे. गव्हर्नमेंटने जशा प्रकारच्या रिक्वायरमेंट्स दिलेल्या आहेत, बेड वाईज तुम्हाला किती नर्सिंग हवं आहे तशा प्रकारचं नर्सिंग स्टाफ आम्ही इथं उपलब्ध केलेला आहे. त्याचबरोबर काही स्वीपर आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अशा सर्व प्रकारचा स्टाफ आम्ही इथे केलेला आहे आणि यांच्या माध्यमातून आम्ही पूर्णतः जी योग्य ती अशी ट्रीटमेंट इथे पेशंटला कशी मिळेल याची आम्ही निश्चित काळजी घेऊन पेशंटला कुठलाही त्रास होणार नाही किंवा पेशंट रादर या आजारातून लवकरात लवकर बरे होतील अशा प्रकारची ट्रीटमेंट आम्ही इथे निश्चितप्रमाणे लोकांना देऊ. वॉशरूमची सुविधा असेल, पाण्याची सुविधा, गरम पाण्याची सुविधा असेल, हे सगळं इथे फाउंडेशनच्या माध्यमातून या सगळ्या सुविधा इथे निर्माण केल्या गेलेल्या आहेत. आपण सर्व ग्रामस्थांना तर ह्या माहितीच आहे, पाहुण्यांच्या माहितीसाठी सुद्धा मी सांगतो की इथे सगळ्या प्रकारच्या सुविधा आपण इथे निर्माण केलेल्या आहेत. आणि अशा प्रकारचं हे कोविड सेंटर एक चांगलं कोविड सेंटर किंवा उत्तम उपचार देणारं कोविड सेंटर अशा प्रकारचे याची संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये गणना होईल. आणि त्याचबरोबर ग्रामपंचायत पिंपरी पेंढार आणि पिंपरी पेंढार सोशल युथ फाउंडेशन यांचं सुद्धा आपल्या गावाप्रती असलेलं एक योगदान किंवा एक बांधिलकी ही इथे जपली जाईल या भावनेतून आम्ही सर्वजण इथे काम करू असे आम्ही सर्वजण आपणाला, आमदार साहेब, आपणाला आम्ही सर्वांनी ग्वाही देतो किंवा शासनाला आम्ही ग्वाही देतो की त्या प्रकारची कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ देणार नाही. पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनच्या वतीने त्यांच्या परंपरेला साजेसा असा चांगला उपक्रम इथं चालू केलेला आहे. आता उपक्रम चांगला आणि त्याला शुभेच्छा देणं ही आत्ताची तशी परिस्थिती नाही.
पण समाजाला जे उपयुक्त ठरेल ते आपण केलं गेलं पाहिजे या भावनेच्या माध्यमातून पिंपरीचे तरुण मुलं जे आहेत, जी मूळतः आपल्या गावातली, काही गावात आहेत, काही पुण्याला आहे, मुंबईला आहे, आता तर गांधींनी सांगितलं काही परदेशात पण आहेत, अशा सर्वांनी सहभाग घेऊन हे असं कोविड केअर सेंटर तुम्ही चालू करताय. तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक कौतुक करतो. अद्ययावत सेवा आहे, सेवा सुविधा इथं उपलब्ध करून दिलेल्या आहे. इथं ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्याच्यामध्ये बेड असतील, गाद्या, उश्या, रूममध्ये चांगल्या त्याचा ॲम्बियन्स क्रिएट केलेला आहे, तिथली स्वच्छता, तिथले फॅन, पेशंट इथं 7-8 दिवस राहणार म्हटल्यावर त्याच्या करमणुकीसाठी TV सुद्धा आहे, अद्ययावत टॉयलेट्स, बाथरूम्स मागच्या बाजूला इथं आहेत. त्यांना जे काय स्टाफ गरजेचं असणार आहे ते सर्व डॉक्टर्सने इथं गावचे आपण काहीतरी देणं लागतो म्हणून एकत्र देऊन स्टाफ हे सर्व डॉक्टर, मग डॉक्टर वेटेकर आहे, डॉक्टर बोराडे, डॉक्टर पडवळ, डॉक्टर शेलार, डॉक्टर शिंदे, डॉक्टर कुटे आणि त्याचबरोबर सर्व गावातला आणि परिसरातला नर्सिंग स्टाफ असेल, इतर वॉर्ड बॉईज असतील किंवा हे सगळे काम करणारे सर्व इतर नॉन मेडिकल जे काही स्टाफ असेल, या सर्वांचा सहभागाशिवाय एखादं CCC सेंटर उभं राहू शकत नाही. आपल्या तालुक्यामध्ये कोरोनाचे पेशंट्स जे आता वाढीस येत आहे, त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी असा निर्णय घेतला की जे काही जुन्नर तालुक्यामधले कोविड केअर सेंटर आहेत, पहिल्या लेणेद्रीचं चालू झालं, ते भरल्यानंतर आपण ओझरचं चालू केलं आणि मागच्या म्हणजे पहिल्या लाटेच्या वेळेस ओझर आणि लेणेद्री ह्या 2 कोविड केअर सेंटरवरच आपण सर्व पेशंट्स ट्रीट करत होतो. पहिल्या लाटेपेक्षा या लाटेची परिस्थिती जरा वेगळी आहे. गावोगावी जिथं चाचण्या करू तिथं पेशंट सापडण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळालं. गावोगावी जर प्राथमिक उपचार त्यांना उपलब्ध झाले नाही किंवा नको कुठं त्या दवाखान्यात जायला म्हणून घरीच थांबून राहिला तर ते पेशंट दगावण्याचं प्रमाण पण जास्त झालेलं आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी कोविड केअर सेंटरचं डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे, विभाग वाईज कोविड केअर सेंटर्स उभे राहिले पाहिजे. याच्याकरता डॉक्टर अमोल कोल्हे, मी, सगळे आमच्या तालुक्यातले तहसीलदार, THO, BDO, सभापती, जिल्हा परिषद सदस्य यांनी आवाहन केलं आणि मग त्यानंतर शासनाचा अजून सपोर्ट मिळाला. आपण आदिवासी विभागामध्ये कोविड केअर सेंटर चालू केलं, लोकसहभागातून आळेला चालू केलं, तिथेही मोठी मोलाची मदत मी व माझ्या मित्र परिवाराने दिली. नंतर आता राजुरीला आपण आता नवीन चालू करतोय. ह्या पिंपरी पेंढारच्या ठिकाणी कोविड केअर सेंटर चालू होत असताना माझे या सगळे मित्र परिवाराने मला जे आवाहन केलं त्याची मदत मी अमोलन त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते औषध इथं आणलेत आणि भविष्यातही अजून काय लागेल गरजेसाठी मी त्यांना ते मदत करत राहील. आणि ठिकठिकाणी अशा प्रकारच्या कोविड केअर सेंटर्समुळं प्राथमिक उपचार चांगला मिळेल आणि पेशंट सिरियस होण्याचं प्रमाण हा निश्चित प्रकारे कमी होईल आणि विशेषतः आपलं गाव आणि परिसरातल्या लोकांसाठी हा उपयुक्त ठरणार आहे. कारण काही दिवसांपूर्वी आपण काही घटना बघितल्या वेटेकरचा की एकाच कुटुंबातले दोघं तिघं दगावण्याचं प्रमाण आपण ते पाहिलं आणि मग ते कुटुंब एकतर वाऱ्यावर येतं, गावामध्ये भयाचं वातावरण पसरतं. पण अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण ह्या कोविड केअर सेंटरचा निश्चित प्रकारे ग्रामस्थांना हा खूप चांगला उपयोग होणार आहे. कोविड केअर सेंटर आपण जेव्हा चालू करतो तशी चालवण्याची जबाबदारी ही खूप मोठी आहे. लोकांना सेवा देत असताना डॉक्टर, स्टाफ यांचं मनोधैर्य कमी होईल अशा प्रकारचं कृत्य मात्र कुणी करता कामा नये. त्यांना उलट आता जेवण पुरवण्यापासून बाकीचे जे काही गरजा असतील ती मदत आपण सर्वांनी, नागरिकांनी, सर्व ज्येष्ठ मंडळींनी, नेते मंडळींनी घेतली गेली पाहिजे. मी औषधाची मदत तर यांना केलेलीच आहे, पण ह्या कोविड केअर सेंटरला जोपर्यंत हा कोरोनाचा काळ आहे किंवा हे कोविड केअर सेंटर चालू आहे, मी प्रत्येक महिन्याला ह्या कोविड केअर सेंटरला मी व माझ्या कुटुंबाच्या वतीने 25,000 रुपयाची तुम्हाला दरवर्षी ही मदत केली. कारण त्याच्या मागं स्टाफचा पगार, जेवण, मेंटेनन्स याचा खर्च खूप मोठा असतो, तो आपल्याला दिसून येत नाही. पण अशा प्रकारे हे तुम्ही चालू केलंय
चांगल्या उमदीने पुढे जात आहेत. तालुक्याचा लोकप्रतिनिधी नात्याने मी तुमच्या पाठीशी तर उभाच आहे, इथून मागे उभा होतो. आणि कोविड केअर सेंटरसाठी ज्या ज्या गरज लागेल, प्रशासनाच्या माध्यमातून जी मदत लागेल, हे माझं प्रशासन आणि हे सगळे आमचे अधिकारी मंडळी हे कायम तुम्हाला सहकार्य करत राहील. इथं ज्या काही गोष्टी असतील चांगल्या भावनेने आपण करत असताना त्याच्यामध्ये कष्ट, सातत्य आणि कम्युनिकेशन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पेशंटचा, पेशंटच्या नातेवाईकांचा, प्रशासनाचा आणि लोकप्रतिनिधींचा. हा जर एवढ्या गोष्टी ठेवल्या तर त्याच्यात काही अडचण येईल असं मला वाटत नाही. आपल्या तालुक्यात आता आजपर्यंत 1600 एवढे संख्येचे CCC सेंटर्स आहेत. DCHC जर कॅल्क्युलेट केलं तर ते जवळपास 400-500 पर्यंत. आणि आज इथं 40-50 बेड्समध्ये ती भर पडलेली आहे. पण अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी डिसेंट्रलाइज्ड कामं आपण केल्यामुळं हे आपल्या सर्वांना अत्यंत फायद्याचं आणि उपयुक्त ठरणार आहे. ज्यांनी या CCC सेंटर चालू करण्यासाठी कष्ट केले त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. असंच सत्कार्य तुम्ही ह्या गावाच्या प्रती इथून पुढच्या कालावधीमध्ये सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून चालू ठेवाल, अशीच माझी मोहितची, विशालजींची, वेटेकर सरांची, सूर्यकांतांची, आमची सरांची ती अपेक्षा आहे. या कार्यासाठी पुढं नेण्यासाठी आज जरी उद्घाटन झालं असलं तर इथून पुढचा काळ हा अत्यंत कठीण प्रसंगाचा आहे. सर्वजण पिंपरी पेंढार आणि पंचक्रोशीचे जे ग्रामस्थ आहेत, थोडे काय आहे ना, एक दिवस केळी काय वाटाणा, 1000 रुपये पण काय द्यायला, पण कोविड केअर सेंटरसाठी जिथे आहे जवळच आपल्या, तिथं आपण सर्वांनी आपल्या परीने मदत करणं हे अत्यंत गरजेचं आहे. असंच मत मी इथं व्यक्त करतो. आपलं सर्वांचं, सोशल फाउंडेशनचं, गांधींचं, पोटेंचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. की डॉक्टरचा फौज फाटा आहे आमच्याकडे, एवढा फौज फाटा आहे. आता एवढे औषधं आहेत. सरपंचाताईने 25,000 रुपये दिले. करोनाला आता बहुतेक हरवणार तुम्ही या गावात. अशा प्रकारचं चांगलं कार्य तुम्ही दिशादर्शक ठरवणारं केलेलं आहे. आपल्या गावचा आणि आपल्या तरुणांचा आदर्श जुन्नर तालुक्यातल्या अनेक गावांनी घ्यावा. अनेक गावांमध्ये वेल इक्विप्ड इन्फ्रास्ट्रक्चर वाईज पिंपरी पेंढार सारखं CCC सेंटर व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. की जेणेकरून तिथल्या लेवलला तिथलेच पेशंट्स प्राथमिक उपचार घेतील आणि जिथे जिथे कोविड केअर सेंटर उभं राहील तिथे तिथे मी आमच्या कुटुंबाच्या वतीने प्रत्येक महिन्याला काही ना काही मदत 100% करणारच. तर वडदला चालू करते तिकडे दिलेत, सोमतवाड्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरला खर्च केले, आळ्याला दिले, मुस्लिम समाजाचा राजुरीला तर तिथे दिले, अजून एक राजुरीला सह्याद्री कॉलेजला होतं तिकडे आम्ही बरंच मी साहित्य देतोय, औषधं देणार आहेत, काही निधी उपलब्ध करून देणार आहे की जेणेकरून लोकांचा उत्साह वाढला पाहिजे, प्रोत्साहन वाढला पाहिजे. याच्यासाठी आम्ही ते सर्व गोष्टी करतोय. पुन्हा एकदा पिंपरी पेंढार गावच्या सर्व तरुण मंडळींचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.